सडक-अर्जुनी तालुक्यामध्ये डव्वा ग्रामपंचायत देशामध्ये पहिली आली आहे। डव्वा ग्रामपंचायतीला राष्ट्रीय पंचायत पुरस्कार जाहीर झालाय। डव्वा ग्रामपंचायतीला 1 कोटी रुपयांचा पुरस्कार मिळालाय। हवामान बदलाचे दुष्परिणाम रोखण्यासाठी उल्लेखनीय काम केल्याबद्दल हा पुरस्कार डव्वा ग्रामपंचायतीला मिळालेला आहे। तीन थीम होती आणि 3 थीममधून आम्ही कार्बन न्यूट्रनमध्ये जो स्पेशल पुरस्कार होता त्याच्यात पार्टिसिपेट केला। ते 17 निकषावर आधारित होते आणि 17 निकषमध्ये गावातील कार्बन न्यूट्रन कमी करण्यासाठी जे कामं आपण केले होते त्यावर आपली ही स्पर्धा आपण राबवल्या। प्रत्येक घरी सोलर, त्याच्यानंतर शेड उभारले, स्वच्छता स्वतः केली आणि स्वच्छता करून सर्व गावात जनजागृती केली। आज त्याचा फळ आम्हाला मिळाला।